की आमचे विचार आणि विचारधारा म्हटल्यानंतर कामाची पद्धत ही एक आहे. मुळामध्ये नुसतं सत्ता मिळवणं किंवा खुर्च्या मिळवणं हा आमच्या दोघांच्याही भेटण्यामागचा उद्देश नाही, तर गोव्यात काहीतरी चांगलं घडवावं म्हणून आम्ही आज पहिल्या प्रथम भेटलेलो आहोत. आणि मला खरंच सांगायला आनंद होतोय की ही भेट अत्यंत चांगली झालेली आहे. अधिकृत युती ही लवकरात लवकर आम्ही जाहीर करू, पण मला असं वाटतं विचाराने आणि मनाने आम्ही दोन्ही पक्ष म्हणून एकत्रित आलेलो आहोत. गोव्याच्या स्वाभिमान ज्यांच्याबद्दल ठेवावा अशा मातृभाषा आहेत आणि अन्य काही गोष्टी ज्या गोव्याच्या इमेजशी प्रतिमेशी निगडीत आहेत, यांचं रक्षण जर करायचं जर असेल तर त्याच्यासाठी ठोस पर्याय आम्हाला द्यावा लागणार. या बाबतीत आमचं आणि उद्धवजींचं एकमत झालेलं आहे. तपशील जो आहे हा अजून ठरलेला नाही, पण थोड्याच काळात हा तपशील जो आहे तो लोकांसमोर येईल आणि आपण सगळेजण त्याला सामोरे जाऊ असं वाटतं. RSS भारतीय जनता पार्टीला अजिबात मदत करणार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे 100% कार्यकर्ते इंग्रजी जी लादली गेलेली आहे इथे, इंग्रजीला जे अनुदान मिळत आहे त्याच्या पूर्णपणे विरोधात आहेत हे मी इथे बसून सांगू शकतो. म्हणजे गोवा प्रांत संघ जो आहे आणि गोवा विभाग संघ असा एक थोडा भाग जो अंश जो राहिलेला आहे, त्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की इंग्रजी भाषा ही लादली जी गेलेली आहे ही असं होता कामा नये. त्यामुळे किती अनुनय जरी भारतीय जनता पार्टीने इथे करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला कुणीही भीक घालणार नाहीत. रिलेशनशिप जी आहे परिवारातली रिलेशन ती आहे, पण त्याच्याशी तत्वांचं काही देणं घेणं नाही. म्हणजे तत्वाला मुरड पाडली जाणार नाही अशा पद्धतीने आहे. त्यामुळे त्याचा परिणाम हा काही नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टी नेस्तनाबूद होणार आहे. नवीन पक्ष निर्माण झाला. शिवसेना अनुभवी पक्ष आहे, सत्ता मिळवलेला पक्ष आहे, ज्यांचे खासदार लोकसभेत आहेत अशा प्रकारचा एक चांगला पक्ष आहे आणि समविचारी पक्ष आहे विशेष म्हणजे. आणि त्यामुळे दोस्तीचा हात शिवसेनेने पुढे केल्यानंतर तो आम्हाला पकडावासा वाटला आणि हे स्वाभाविक आहे असं आम्हाला वाटतं. गोवा सुरक्षा मंच हा नवीन पक्ष आणि शिवसेना अनुभवी, मग ज्यावेळी सीट शेअरिंग होणार त्यावेळी कोणाला जास्त भेटीत असणार? नाही ते आम्ही ठरवू ना, ते व्यवस्थित करून ते विचारांती आम्ही ठरवू आणि सगळा तपशील तुमच्या समोर मांडू. आमच्यामध्ये स्पर्धा नाहीये, स्पर्धा नाहीये, स्पर्धा नाहीये. परिवर्तन हा आमचा अजेंडा आहे. आणि उद्या सकाळी सांगितलं की शिवसेनेची भूमिका आहे की मराठी राज्य भाषा दर्जा मिळाला पाहिजे, त्यावेळी तुमची भूमिका काय असणार? नाही, अजून आम्ही एक मिनिट तपशील अजून आम्ही असं काही तपशील वगैरे ठरवलेलं नाही, परंतु एक सांगतो की आमच्यात वाद होतील असा कोणताही विषय नाहीये आणि तो जर का असता तर आम्ही एकत्रित तुम्हाला सामोरे आलो नसतो.